नमस्कार, मी नीता सुर्वे तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि आज आपण स्पेशल पाहणार आहोत पावसाळ्यातली एक रानभाजी। तर ती रानभाजी बनवताना काय काळजी घ्यावी ते या व्हिडिओमध्ये खास विशेष सांगणार आहे। तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा आणि कमेंट करायला विसरू नका। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। पावसाळ्यात ताजी रानभाजी मुबलक प्रमाणात बाजारात उपलब्ध असते। त्यापैकी अनेकांची आवडती रानभाजी म्हणजे अळू। तर हे अळूचे फतफते किंवा अळूची पातळ भाजी याला आपण म्हणू शकतो। त्याचे फायदे आपण आधी जाणून घेऊया। अळूच्या पानांमध्ये विटॅमिन ए मुबलक प्रमाणात आढळते। सुमारे 100 ते 200 ग्रॅम अळूमधून विटॅमिन ए ची दैनंदिन गरज पूर्ण होते। अळूमध्ये 120% विटॅमिन ए आढळते, त्यामुळे त्वचा सतेज होण्यास मदत होते। केवळ आंबट पदार्थांमध्ये विटॅमिन सी आढळते हा समज दूर करून अळूचा आस्वाद घ्या। विटॅमिन सीचा सुमारे 80% साठा अळूच्या पानांमध्ये असतो। याचा फायदा जखम भरून निघण्यास होतो, तसेच हिरड्यांचे आरोग्य सुधारते। रक्ताच्या कमतरतेमुळे वाढणारा ॲनिमियाचा त्रास रोखण्यास अळू मदत करते। अळूमध्ये कॅल्शियमही भरपूर प्रमाणात असते। अळूच्या पानांच्या सेवनामुळे दृष्टी सुधारायला मदत होते। अळूच्या पानांमधून केवळ फायबरचा पुरवठा होतो, परंतु त्याच्या सोबतीला डाळींचा समावेश केल्यास प्रोटीनचा देखील पुरवठा होतो। त्यामुळे हा एक उत्तम आणि परिपूर्ण आहार आहे। हे अळू जे आहे त्यात आपल्याला साफ करायचं आहे, पण अळूला कशी एक प्रकारची खाज असते, त्याच्यामुळे आधी आपण थोडंसं खोबरेल तेल हाताला लावून घेऊया। हे बघा, व्यवस्थित असं लावून घ्यायचं। काय काय अळूला असते, काय काय अळूला नसतेही, पण आपलं खोबरेल तेल लावलेलं बरं। तर इथे मी बघा खोबरेल तेल लावलेलं आहे आणि आता कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते। हे बघा, हे अशा पद्धतीने करून घ्यायचे आधी। हे मी वेगळी ठेवते इथे। तर ही देठं मी इथे काढून घेतली आहेत। ही बघा, ह्या देठाचाही आपल्याला वापर करायचा आहे, ठीक आहे। इथे मी बाजूला ठेवते। आता पानं कशी डायरेक्ट अशी चिरायची नाही, मग त्याचं राऊंड राऊंड येणार म्हणून ना पानं पण अशी आपण तोडून घ्यायची। हे बघा, तशी मी ही भाजी सर्व तोडून घेते आधी। आता ही जी देठं आहेत, तर देठं आहेत ना, हे बघा, आता हे मी वेस्टेजमध्ये टाकते एवढा भाग। त्याचे वरचे हे असे दोर काढून घ्यायचे बघा, नाही तर काय होणार, घशाला खवखवणार मग भाजी। हे दोरासकट आपण हे कापले आणि भाजीत वापरले तर हे बघा, हे अळूचे देठ आणि हे अळू आता मी स्वच्छ धुवून नितळून घेते। अळू आहे हे स्वच्छ धुवून नितळून घेतलेलं आहे। आता ह्याला एकदम बारीक कापायचं। बारीक कापलं ना तर शिजायला बरं पडतं आणि मग आपल्याला घोटायला, त्याच्यामुळे ह्याला बारीक कापायचं। त्याच्यासोबत हे देठ सुद्धा बारीक बारीक कापणार आहे मी। तर हे आता करून घ्यायचं आहे। आणि अळूची भाजी नुसती नाही करायची असं बोलतात, म्हणजे फक्त अळू नाही करायचं। आता गावी काही लोक अळूच्या भाजीत पावटे घालतात, इथे आपण शेंगदाणे घालतो किंवा चणे सुद्धा घालू शकतो। तर खूप स्वादिष्ट अशी भाजी होते। आपला जे आता अळू आहे तर अळू शिजायला वेळ नाही लागणार आणि आपण ते कुकरमध्ये शिजवणार आहोत, पण त्याचबरोबर जर आपण चणे आणि शेंगदाणे टाकले तर तेवढ्या शिटीत हे चणे आणि शेंगदाणे शिजणार नाहीत। तुम्ही बघितलं असेल की आजकाल कडधान्य शिजायला बराचसा वेळ लागतो, आधीसारखं 2-3 शिट्यांमध्ये होत नाही। तर मी रात्रीच चणे आणि थोडेसे शेंगदाणे भिजत ठेवलेले आणि 1 तासापूर्वी मी चांगला 5-6 शिट्या करून ते उकडून घेतले। तर ही एक तयारी झालेलीच आहे। आता आपण अळू चिरून घेऊया आणि खोबरं किसून घेऊया आणि भाजीला बनवायला सुरुवात करूया। जी भाजी चिरताना सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, नाही तर हाताला खाज येईल। तर थोडंसं आपण इथे मी तेल लावून घेतलेलं आहे। हे बघा, थोडी जास्त पानं एकात एक अशी ठेवायची आणि बारीक आता हे आपण भाजी चिरून घेऊया। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भाजी अशी चिरून घ्यायची। तर सर्व भाजी मी चिरून घेते आणि त्याच्यानंतर शेवटी मी देठसुद्धा कापणार आहे। अळू हे आपलं कापून झालेलं आहे, देठसुद्धा बारीक बारीक कापून झालेली आहे।
तर अळू आपण हे डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. असं टोपात सुद्धा बनवू शकतो, पण कुकरमध्ये शिजतं चांगलं आणि लवकरही होतं. आणि सध्या माहिती आहे तुम्हाला गॅसचे बजेट वाढत चाललेले आहेत, तर कुकरमध्ये बनवणंच आपल्या गृहिणींना चांगलं आहे. तर आपण हे डायरेक्ट कुकरमध्ये शिजायला घेऊया. 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करूया. गॅस थोडासा मी मीडियम केला आहे. तेल हे चांगलं गरम झालेलं आहे. आता 1 टीस्पून टाकूया आपण जिरं, अर्धा टीस्पून टाकूया आपण मोहरी, 2 चिमूट हिंग. गॅस आता मी थोडा मीडियम केला आहे. चांगली आपण फोडणी तडतडू देऊया. फोडणी ही चांगली तडतडलेली आहे. आता आपण टाकूया आहे अळूची देठं, अळूची पानं. सावकाश टाकायची, कारण आता कुकर गरम झालेला आहे. हात कुठेही चिकटला तर चटका लागू शकतो. थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. फोडणीमध्ये अळू. गॅस स्लोच ठेवलेला आहे अजून. आणि इथे मी आता घालत आहे हे उकडलेलेच शेंगदाणे आणि चणे, तेच घालत आहे. हे आधी मी शिजवलेले चणे आणि शेंगदाणे आहेत, पण आता अळूसोबत 2-3 शिट्यांमध्ये चांगले अजून शिजतील आणि अळूमध्ये चांगले मिक्स होतील. इथे मी आपल्या घरातला मालवणी मसाला जो आहे माझा रोजच्या वापरातला तो वापरणार आहे. तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरचीचा वापर करू शकता. जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाल्याचा वापर करू शकता. येथे मी हा 1.5 चमचा मसाल्याचा वापर केलेला आहे. आता हे व्यवस्थित सर्व ढवळून घेऊया. भाजी मिक्स करून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जेमतेमच पाणी घालायचं आहे, कारण अळूला पाणी सुद्धा सुटेल. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये. बघा, अळू जेवढं भिजेल तेवढंच पाणी घातलंय. आणि जे चणे आणि शेंगदाणे मी उकडलेले त्याचं सुद्धा पाणी होतच. अजून थोडंसं घालते मी. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. हिरवी मिरचीने कसं जास्त थोडासा तिखटपणा येतो, आणि घरात लहान मुलं खाणारी असतील तर त्यांना तिखट जास्त जे मुलं खात नाहीत, त्याच्यामुळे मी मसाल्याचा वापर केला आहे. तुमच्या घरात जर चालत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आपण. चवीनुसार मीठ. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता 3 ते 4 शिट्या करून आपण अळू शिजवून घेऊया. गॅस केला आहे आता मी फास्ट. तोपर्यंत आता मी खोबरं किसून घेते. अळू आता शिजत ठेवलाय, तोपर्यंत खोबरं किसून घेते. तीन ते 4 शिट्या मी केलेल्या आहेत. तर कुकर थंड होऊ देऊया. तोपर्यंत किसलेलं खोबरं आहे ते थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घेतलं आहे. कुकर जो आहे थंड झालेला आहे, तो उघडते. मस्तपैकी सुगंध येतोय. आता काय करायचं, रवी असेल तर रवीच्या सहाय्याने किंवा ह्या विक्सने थोडंसं फेटून घ्यायचं. जर अळू आपण बारीक चिरलेलं असेल तर फेटण्याचीही काही गरज नाही. आणि ह्याच्यातले आता शेंगदाणे आहेत, चणे आहेत, ते बऱ्यापैकी शिजलेले पण आहेत. आधी पण आपण शिजवलेले आणि आत्ता पण मी शिजवले. तर आता काय करायचं आहे, आत्ता ह्याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं आणि कोकम. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर गूळही घालू शकता. आमच्या घरामध्ये गूळ नाही आवडत, त्याच्यामुळे गूळ मी नाही घालत आहे. कोकम मी आता का घातलं, कारण कोकम आधी घातलं असतं ना तर आपलं अळू चांगलं शिजलं नसतं. त्याच्यामुळे कोकम हे आता घालायचं आहे या स्टेजला. चांगलं घोटून घेते. तर इथे मी आता थोडंसं पाणी घालते. एकदम पातळ पण नाही करायचं असतं अळू, आपल्याला घट्ट पण नाही करायचं आहे, सरसरीत असं झालं पाहिजे. हे बघा, थोडंसं अजून मी घालते. आता याला चांगली आपण उकळी काढूया. असं वरच्यावरतीच आता एक झाकण ठेवते मी. गॅसला केला आहे फास्ट. आपलं अळू होईल थोड्याच वेळात तयार. याला म्हणतात अळूची भाजी किंवा अळूचं फतफतं. आणि मी इथे म्हटलं आहे
पावसाळी रानभाजी। तर चांगली उकळी आलेली आहे, सुगंध सुद्धा खूप छान सुटलेला आहे। भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अळूची ही पातळ भाजी खूपच छान लागते। टेक्स्चर पण बघा खूप सुंदर आलेला आहे आणि चणे आणि शेंगदाणे घातल्यामुळे एकदम चांगला स्वाद येतो। गावी पावटे सुद्धा घालतात, पावटे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता। तर गॅसला करते आता मी बंद आणि याला आपण सर्व करूया। मित्रमैत्रिणींनो, रेसिपी या पद्धतीने नक्की करून बघा। आणि या अळूच्या फतफत्याला मी लसूणची सुद्धा फोडणी नाही दिली आहे। जर तुम्हाला लसूणची फोडणी द्यायची असेल तर लसूणची सुद्धा फोडणी तुम्ही देऊ शकता। लसूणची फोडणी न देता ही अळू फार सुंदर झालेला आहे। तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि जास्तीत जास्त प्रियजनांना माझी ही रेसिपी शेअर करा। धन्यवाद।